जे BJPचा जे विकासाची कामं आहेत आणि जे आपले नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांनी जे विकास केलेला आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला नक्की म्हणजे गॅरंटीच होती की बिहारमध्ये आमची सत्ता येईल म्हणून। आणि आज जे आपण बघतोय की जेव्हापासून 2014 पासून जी विकासाला गती मिळालेली आहे आणि अशीच जी गती महाराष्ट्रामध्येही आहे आणि महाराष्ट्रामधूनही आमची BJPची सरकार येईल असे निश्चित आहे। राहुल गांधीला एवढाच सल्ला देईन की त्यांचा आता जो गाडी होती घोड्याची ती पडलेली आहे आणि घोडे हे पळालेले आहेत, तर त्यांनी आता पुढे लक्षात ठेवावं। नक्की BJP हा एक नंबरचा पक्ष आहे आणि एक नंबरच राहील हे नक्की आहे। नक्की कल्याण डोंबिवली असू दे, मुंबई असू दे, हे BJPचाच झेंडा तिथे फडकेल आणि BJPची सरकार येईल हे निश्चित आहे।